प्रीती या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मंडळी. तर सर्वांना हे वर्ष खूपच सुख शांती समृद्धीमध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस तसेच महाराष्ट्र राज्यबाहेरचेही टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर असतात. तर एकदा जॉईन व्हा, पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओज कसे वाटले. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. चलो चलो म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. समर्थ, काय करतोयस तू? कुठे चाललास? काय समर्थ, कुठे चालला? म्हणतोय काय म्हणलीस? पप्पांची माणसं साधी भोळी? पप्पांची माणसं म्हणजे काय? हा, कोकणची माणसं साधी भोळी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. अरे मला ऐकायला आलं होतं, सॉरी सॉरी, मी आज हेडफोन नाही घातलं. ओके. कुणाल शिंदे म्हणतायत हाय. नमस्कार कुणाल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ प्लीज डबल टॅप कर. लवकरात लवकर जॉईन व्हा. काय हो कुणाल दादा, कसे आहात तुम्ही? आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. समर्थ बोलते आज मी चालत आहेत LHB लाल कलरची ट्रेन. ओके, नाइस. समर्थ भाई, विहान भाई नमस्ते. हेलो ताई म्हणते बोल रहे. हेलो विहान भाई, कैसे हो, क्या कर रहे हो? कुणाल दादा म्हणतात काय हो कुणाल दादा, चांगले मेसेज करत जा दादा. कुणाल दादा चांगले मेसेज करत जावा. मी तुमच्या बहिणीसारखी आहे. विहान भाई बोलते हैं काम कर रहा हूँ, जरा भीड़ ज़्यादा है आज बैंक में, फ्री होके करता हूँ बात. ओके विहान भाई, थैंक यू सो मच. प्लीज़ डबल टॅप करके जाना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हे बघा लायसन कुणाल दादा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. विहान भाई पहले मैंने ही लाइक किया था, 0 से 1 हुआ तब आपका लाइक. थँक यू विहान भाई. हा समर्थ तर काय करतच नाही. हाय सिद्धादा नमस्ते. टोपी वाले येस, टोपी वाले हम है भाई, टोपी वाले हम है भाई. डबल टॅप करा मंडळी. तुम्ही डबल टॅप पण नाही करत आहात. एक हात लाईक करण्यात जात नाहीये का तुमचा? ए खुशी, नको असं करू. ते येणार नाही परत, त्यातनं भाजी येणार बघ. भाजी भाजी ताजी भाजी. आजी ग आजी करणा ग भाजी, ताजी ताजी हिरवी भाजी. वाव, 3 लाईक झाले. वा वा वा. सिद्ध दादा तुमका टोपी होई काय हो? म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा.
लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माधव शिंदे म्हणते वहिनी तुम्ही कुठून बोलत आहात, चहा पाणी झालं का? माझी वहिनी. माधव दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं चहा पाणी जेवण वगैरे झालं का? मधुकर गुरचळ म्हणते ताई जय भीम नमो बुद्धाय. मधुकर दादा तुम्हालाही स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दादा? विहानबाई बोले बनाली आपने मकर संक्रांति इधर तो क्या मनाएंगे, मंदिर में गए ऐसे ही हाथ जोड़े और भगवान से प्रार्थना की और आ गए घर. तुलसीराम भाई बोल रहे हेलो. तुलसीराम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मार्क बोलते मी तर भाजपला मत केले. ओके दादा गुड जॉब, स्वागत आहे तुमचं. प्लीज डबल टॅप करा, मलाही वोट करा. माधव दादा म्हणते वहिनी मी नांदेडमधून बोलतो. हो महाराष्ट्र नांदेड. जेवण झालं दुपारचं, बोकडाचा कार्यक्रम आहे, 4 बोकडं आहेत महाकाली मंदिर. वा बोकडाचं जेवण. थँक्यू माधव दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा. मधुकर दादा म्हणते ताई मी जळगावचा, खानदेशचा. ओके खानदेश, तुम्ही मला लाईक करून राहिले. मधुकर दादा तुम्ही मला लाईक करून राहिले. तुलसीराम दादा म्हणतात गोल गोल बोला, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या. तुलसीराम दादा तुम्हीही गोड गोड बोला, तिळगुळ घ्या. तुलसीराम दादा म्हणतात तिकडे महानगरचे मतदान आहे का? नाही इकडे मतदान नाहीये, जम्मूला नाहीये. रामदास दादा म्हणतात हाय हाय रामदास दादा, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मार्क बोलताय आमच्या इकडे लेवा पाटील लोक NCP ला वोट करतात. ओके मलाही सर्वांनी वोट करा मंडळी, मलाही जिंकायचं आहे. मलाही वोट द्या. बोला राम दादा म्हणतात हाय. बोला राम दादा हाय. मधुकर दादा म्हणतात ताई 5 नंबर डन. थँक्यू मधुकर दादा, स्वागत आहे. वैभव दादा म्हणतात कमेंट वाच वरची. अरे कुठली आली आहे वैभव दादा? ताई तुम्हाला यज्ञा बाळ आहे का? हे तुम्ही बोललेलात. आणि वैभव दादा शेवटी लायकीवर येतात माणूस. वैभव दादा अरे महाराष्ट्रात राहायचं असेल ना तर चांगलं बोला, शिवाजी महाराजांचे धडे घ्या. आणि यज्ञाबाळ तुमच्याचमुळे ते यज्ञाबाळासारखे माणसं जगात नाहीये, तुमच्याचमुळे. वैभव दादा या माणसांसारख्यांमुळे. निशिगंध लोखंडे बस अब यही दुआ है खुदा से कि अगले जन्म में आप मेरे ससुर की बेटी बनो. ओके नंद किशोर भाई, नहीं मैं तो अपने हस्बैंड की बीवी बनूंगी. निशिगंध कहाँ से बात करे हो निशिगंध भाई? कृष्ण दादा म्हणतात तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कृष्णा दादा तुम्हालाही तिळगुळ घ्या, खूप गोड गोड बोला. आनंद दादा म्हणते ताई तुमचे व्हिडिओ छान आहेत का, की काही अजून इम्प्रूव्हमेंट पाहिजे तर नक्की सांगा. तुलसीराम दादा म्हणते तू सिंधुदुर्गाला नागसेवका फ्रॉम भार म्हणजे काय दादा, मला नाही कळलं. तुलसीराम दादा. माधव शिंदे दादा म्हणते वहिनी तुम्हाला 7 नंबरला मतदान केले हो, तुमची गर्लफ्रेंड नगरपालिका झाली आहे. नगरपालिका ओके थँक्यू सर्वांनी डबल टॅप करा, लवकरात लवकर डबल टॅप करा. आनंद दादा म्हणते ताई जेवण झालं का? आनंद दादा नाही हो, जेवण बनवलंय पण जेवली नाहीये. कृष्ण दादा म्हणतात कृष्ण छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. दत्ता
जवान दळे हाय म्हणतायत. नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? मी कोकणातून आहे. तुम्ही कुठून आहात? आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच आता मी जम्मूला राहते तर जम्मूतलेही छान छान टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत, तर नक्की जाऊन पहा. आनंद दादा म्हणतात ताई तुमचे व्हिडिओ फार छान आहेत. थँक्यू आनंद दादा, थँक्यू सो मच. असे सपोर्ट करत राहा आणि कमेंट करून नक्की मला कळवत राहा की तुम्हाला व्हिडिओ आवडले की नाही ते. आणि मी माझ्या जवळच्या माणसांना सांगू इच्छिते की प्लीज आठवड्यातनं एकदा तरी प्लेलिस्ट चालू करा माझी, जेणेकरून मला वॉच टाईम वाढवण्यात मदत होईल तुमची. बाजीराव दादा म्हणतात डन. थँक्यू बाजीराव दादा. जेवलात का? दत्तात्रय दादा म्हणतात मराठवाडा बीड. ओके दत्तात्रय दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप. तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुलसीराम दादा म्हणते नाकवर टिक टिक केले. नाकवर टिक टिक केलात काय? थँक्यू. 13 नंबरला. थँक्यू थँक्यू दादा, थँक्यू सो मच. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तेरे कायनात मेरे काली हात मेरे सार तार सपनी. लवकरात लवकर जॉईन व्हा. अशोक खरात म्हणतायत ताई आज चष्मा नाही, चष्मा घातला नाही दादा. इथं ना थंडीने लय हालत बेकार झाली आहे. आज मला वाटतं घालावा लागणार आहे, कारण ना एक साईड दुखायला लागली मला. म्हणजे डबल टॅप करा पटापट, डबल टॅप करा, मिनिटाला डबल टॅप झाले पाहिजेत. एका मिनिटाला 2 तरी डबल टॅप झाले पाहिजे ना मंडळी. तुम्ही करतच नाही आहात. प्लीज सर्वांनी करा. अशोक दादा तुम्ही जेवलात का? तुलसीराम दादा म्हणते एअरक्राफ्टचा सराव करता का एअरफोर्स? काय माहिती. विहान भाई बोल रहे मैंने कल अखंडा 2 देखी थी, आपने बोला था ना नेटफ्लिक्स पे देखा. हाँ नेटफ्लिक्स पे ही थी, और वो एक कौन से चैनल पर है, मिसेस देशपांडे, वो भी अच्छी है मिसेस देशपांडे. डिज्नी हॉटस्टार पर है, वो भी देख लो भाई. अशोक दादा म्हणतात आमच्या इकडे गरमी होत आहे ताई. ओके गरमी आहे का? हे बघा इकडे आम्ही तर टोपरी वगैरे घालून बसलोय. खुशी चला मंडळी, इथं खूप थंडी लागते काय सांगू शकत नाही बाबा. इथं बसलं तर आमचा बर्फ व्हायचा. बंदच करतो दरवाजा. तार सपनी. नारायण दादा म्हणतात हाय. नमस्कार नारायण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. नीलम ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ताई खिचडी चित्रपट बघा एकदा. ओके खिचडी का? कृष्णा दादा म्हणतायत ताई खिचडी खिचडी चित्रपट बघा एकदा. नक्की दादा. कुठे आहे, कुठल्या म्हणजे युट्यूबला वगैरे आहे का? अशोक दादा म्हणतात बिग बॉस पाहता का ताई? हो अशोक दादा मी बिग बॉस पाहते. तुम्ही पाहता का? बिग बॉस मध्ये गेल्या वर्षीचे कंटेस्टंट पेक्षा हे कसे आहेत हे आपल्याला एका आठवड्यातच कळेल. नीलम ताई म्हणतात ताई व्हिडिओ मस्त असतात. थँक्यू थँक्यू नीलम ताई, थँक्यू सो मच. विवेक दादा म्हणतात
रंगदार विवेक शर्मा जी। विवेक भाई नमस्ते, आपका स्वागत है। प्लीज डबल टॅप करो। अशोक दादा म्हणते आभाळ आलं आहे त्यामुळे, हा आभाळ आलं आहे इकडे, तर ऊनच नाही आता, जरा साधा बसलेली परत गेलं। नारायण दादा म्हणताय तुम्ही चांगले दिसत नाही, धन्यवाद नारायण दादा। विहान दादा म्हणता इतनी ओवर एक्टिंग है उसके अंदर, मतलब ऐसा एक्शन दिखा रखा है जिसको कोई लॉजिक नहीं है। हाँ मुझे भी ज़्यादा लगा कि यार मतलब एक्शन ज़्यादा ही थे ओवर एक्टिंग की दुकान। प्रिया, हाय प्रिया नमस्ते। प्लीज डबल टॅप। तुलसीराम दादा म्हणता लाईक सीसी कमेंट, प्लीज लाईक सीसी कमेंट, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करा लवकरात लवकर। 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 20 लाईक्स होऊन जाऊ दे। वाव व्हेरी गुड। तुलसीराम दादा, विहान भाई बोल रहे लॉजिकली फाइट सीन है अखंडा 2 में। ओके, इलॉजिकल फाइट सीन है, हाँ वही तो। तुलसीराम दादा म्हणतात, तुलसीराम दादा, मधुकर भाई बोलतायत। मधुकर दादा जेवलात का? तुलसीराम दादा, माझो गाव, हॅलो माझो गाव बरो असे मा। हाय माझो गाव, माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता माका सोडून नको जाओ। विवेक भाई बोलते रंगदार विवेक शर्मा जी। विवेक शर्मा जी आपका स्वागत है मेरे चैनल पर, प्लीज़ डबल टैप करो। देवाजी धावडे, रामकृष्ण हरी बेटा, नागपूर महोदय। देवाजी दादा नमस्कार तुम्हालाही। रामकृष्ण हरी दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला। प्लीज जॉईन व्हा, डबल टॅप करा। आणि नागपूरवरून बोलताय का? नागपूरला गरमी आहे की थंडी आहे दादा नक्की सांगा। तुलसीराम दादा मी हार्ट फ्लाय करतो दिसते का? हो दादा दिसते दिसते, डन, थँक्यू। कृष्ण दादा म्हणते यूट्यूबला आहे खूप फनी। ओके, खिचडी यूट्यूबला आहे का खिचडी? ओके ओके, पाहीन मी नक्की। तुलसीराम दादा, पिल्लू बोले तो नाशिककरांचा दरारा, वा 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 वा। नमस्कार नाशिककर, कसे आहात तुम्ही? प्लीज कुठून प्लीज काय करताय नक्की सांगा, आणि ती नाशिकला थंडी आहे की नक्की सांगा, आणि डबल टॅप करा सर्वांनी। विवेक दादा म्हणतायत हाय। विवेक दादा नमस्कार। अशोक दादा म्हणतायत रितेश दादा लय भारी, हा रितेश दादा लय भारी, मस्त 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 करतात ते। विवेक भाई हाय हाय, आपका स्वागत है। तुलसीराम दादा म्हणतायत प्रिया के लाईक डन, थँक्यू प्रिया। तुलसीराम दादा म्हणतायत माझा गाव होय। माझा गाव काय करताय? विवेक म्हणतायत खायची की, ओके। कृष्ण म्हणतायत मला तुमचा पत्ता द्या, मी भेटायला येतो, मी खूप मोठा फॅन आहे। हो का? देईन देईन दादा, लवकरात लवकर देईन माझा पत्ता सर्वांना। तुलसीराम दादा म्हणताय माझं गाव म्हणता माका सोडून जाव। नाही सोडून जाऊचे माझ्या गावाक मी। अशोक खरात म्हणताय बाल्या म्हणल्यास एलॉजिकल असणारच ना, बाल्या काय? संतोष परतोळे हाय नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, प्लीज डबल टॅप करा। कुठून बोलताय हेही सांगा। नवीन राठौर, दीदी छोटा भाई समझ के हेल्प कर दीजिए, बहुत परेशान हूँ मेंटली, लेनदार परेशान कर रहे हैं। लेनदार, लेनदार मतलब, लेनदार मतलब क्या है भाई, मुझे नहीं पता चला। तुलसीराम भाई नमस्ते, आवाज चांगला आहे तुमचा। माझा गाव, थँक्यू थँक्यू सो मच। माझा गाव, तुम्ही कुठून बोलताय? अशोक दादा म्हणताय नंदामुरी बालकृष्णा, नंदामुरी बालकृष्णा, ओके। गौरव टुमया, वोटिंग झाली का? आम्ही जम्मू काश्मीरला आहोत ना, पण तुम्ही मला वोट नक्की करू शकता आता डबल टॅप करून। गौरव दादा मी जम्मूला आहे ना त्यामुळे। संतोष दादा, काय झालं संतोष दादा?
अमित दादा म्हणतायत हाय, नमस्कार अमित दादा, स्वागत आहे तुमचं. देवाजी दादा म्हणते मी नागपूरकर बेटा. ओके देवाजी दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप. जेवलात का तुम्ही? संतोष दादा म्हणतायत हाय. विवेक दादा म्हणतायत सबस्क्राईब की दी. थँक्यू विवेक भाई, थँक्यू सो मच. स्नेहलताई नमस्कार, हॅपी मकर संक्रांत. कुठे गेला मेसेज? ओके. स्नेहलताई नमस्कार, हॅपी मकर संक्रांत. काय करताय, जेवलात का? तुलसीराम दादा म्हणते मागे कोण आहे बघ. कुणी नाही आहे मागे. विवेक भाई बोल रहे सबस्क्राईब की दी. थँक्यू विवेक भाई, थँक्यू सो मच. गुरुनाथ भोईर म्हणतात जेवण झालं का? नमस्कार गुरुनाथ दादा, नमस्कार, स्वागत आहे. तुम्ही जेवलात का? नवीन दादा म्हणतात कर्जा आहे दीदी 5,000 का. ओके, 5,000 का कर्जा है? क्यों लिया था भाई आपने कर्जा इतना? नवीन बोल रहे उधर लिए थे किसी को हेल्प के लिए लेकिन उसने नहीं दिए. ओके, अभी क्या कर सकते हैं ना भाई, हमारा भी चैनल मोनेटाइज नहीं हुआ है, नहीं तो मैं आपको पैसे दे देती. तुलसीराम दादा म्हणते मागे कोण उभे बघ. कोणी नाही आहे दादा. अशोक दादा म्हणते हॅपी जर्नी, हॅपी जर्नी अशोक दादा तुम्हालाही. कृष्णलाल म्हणते तुम्हाला बिग बॉस मध्ये जावा. ठीक आहे दादा, मला पाठवा जरा कोणीतरी बिग बॉस मध्ये वशिला लावून. नितेश दादा म्हणते आदरणीय प्रीती ताई साहेब नमस्कार, कसे आहात? कोकणची माणसं साधी बोळी. दादा मी खूप छान आहे. नितेश दादा तुम्ही कसे आहात? आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. चैतन्य पवार म्हणते मी पाठवतो. काय पाठवता चैतन्य दादा? पैसे पाठवता का 5,000? ओके, मला पाठवता का बिग बॉस मध्ये? पाठवा पाठवा, बिग बॉस मध्ये पाठवा. भांडायला पण यायला पाहिजे. नाही, भांडायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण जिथं चुकतं तिथं बोलायला पाहिजे, आणि तो आहे माझ्यात पॉइंट, जिथं चुकतं तिथं बोलायला. तुलसीराम दादा म्हणते टोपी उलटी घातली. नाही दादा, टोपी सीधी है. नवीन दादा म्हणते चैतन्य भाऊ प्लीज आप हेल्प कर दीजिए. चैतन्य भाई प्लीज हेल्प कर दीजिए, आप तो कॉलेज कर रहे हो. सुधीर वालावे. हो दादा, हे बघा माझं लायसन्स. मी कोकणातली आहे, कोकण कन्या आहे मी दादा. विलास दादा म्हणतायत हाय, नमस्कार विलास दादा, स्वागत आहे तुमचं. नवीन दादा बोलतायत रडतायत. नवीन दादा रडू नका, सगळं काही ठीक होईल, काहीतरी उपाय करा. इथं 1 रुपये कोण कोणाला फ्रीमध्ये देत नाही. आपल्याला तर 5,000 पाहिजेत, कोण कसं देणार ना. त्यामुळे काहीतरी उपाय करा, काहीतरी मेहनत करा आणि ते पैसे फेडून टाका. पंकज पाटील, गाव कोणते तुमचे? मी कोकणातली आहे पंकज दादा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. कुडाळ तालुक्यातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, पण माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. मिस्टर आर्मीला असल्यामुळे आम्ही इकडे राहतोय विथ फॅमिली. पण माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की पहा जाऊन सर्वांनी. आणि पंकज दादा जॉईन व्हा चॅनलला, रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी, तर जॉईन व्हा नक्की. तुलसीराम दादा म्हणते माका जातो. म्हणजे काय माका जातो म्हणजे? डबल टॅप करा. नवीन दादा म्हणते तुम्ही ठीक केलं, मी फक्त टेन्शन नका करा ठेवा. म्हणजे काय दादा, तुम्ही ठीक केला, मी फक्त टेन्शन नका करा ठेवा, असं म्हणजे काय? कळलं नाही मला. हे बघा कृष्ण दादा म्हणते ताई मला 100 रुपयाची गरज आहे. अरे देवा, मी बँक नाही खोलली. देते, सर्वांना देते. चॅनल मॉनिटाईज होऊ दे, मग देते सगळ्यांना हा पैसे. चॅनल मॉनिटाईज होऊ दे, त्यानंतर पैसे येऊ दे. तुम्ही माझे प्रत्येकाने माझे व्हिडिओज पहा, मग मला चांगले चांगले पैसे भेटतील, मग मी तुम्हाला देईन. कोणाला 100 पाहिजे, कोणाला 5,000 पाहिजे, कोणाला 2,000 पाहिजे. माझी आठवड्यातून एकदा प्लेलिस्ट चालू करा 1-2 तासासाठी, मग देते मी सर्वांना. विहान भाई बोल रहे हैं इंस्टेंट लोन ले ले बेटा तू शक्ति लोन स्कोर ऐप से. देखो ये विहान भाई बैंक में है, इनसे कुछ आपको
तुम्हाला हे भेटू शकतं काय ते टिप्स भेटू शकतात. हे बघा, इन्स्टंट ॲप से लोन ले ले भाई. तुलसीराम दादा म्हणते मी जातोला काय बोलता. ओके, मी जातोय असं आम्ही बोलतो, मी जातोय. नवीन भाई बोल रहे मुझे मुझे मराठी नहीं आती दी, लेकिन मेरे बहुत सारे दोस्त हैं महाराष्ट्र से, महाराष्ट्र में सब अच्छे और समझदार लोग हैं. वही तो, मैं भी समझदार हूँ भाई, लेकिन वही है कि मतलब मैं भी समझदार हूँ, लेकिन वही है कि मेरा भी चैनल अभी मोनेटाइज नहीं हुआ है, तो मैं आपको हेल्प कैसे करूँगी ना. आप मेरा ना कभी वीडियो ना प्लेलिस्ट चालू करके रख देना, 1 घंटे के लिए, 2 घंटे के लिए. तुलसीराम नंदा पैसा कसाला घेत टुगेदर कर, गेट टुगेदर कर. पैसे कशाला गेट टुगेदर कर. ओके, नक्की. पण मला अजून मला त्यासाठी गेट टुगेदरसाठी खूप मेहनत करावी लागणार दादा. कृष्ण दादा म्हणतायत माझ्यावर आधीच 5 लाखाचं लोन आहे, चालू आहे मी. हे भगवान, आज वाटतं सगळे लोनवालेच इथं आले वाटतं. माणसाला कर्ज असतात दादा, पण त्या कर्जातूनही आपण एक हे काढायचं, काय म्हणतात ते, उपाय काढायचा आणि त्यातून फेडून आपण बाहेर पडायचं. नवीन भाई बोल रहे ओके दीदी. नवीन भाई कोई टेंशन मत लेना, सब ठीक हो जाएगा. कुछ ना कुछ आप ये करो, लेकिन उधर से लोन लोगे फिर आपको उसका इंटरेस्ट भी ये करना पड़ेगा. किसी से मदद ले लो. खाना हाय, खाना हाय. सोन्या बापू बोरुडे म्हणतात हाय सोन्या दादा नमस्कार. बाळासाहेब दादा म्हणतात 30 डन. शुभ दुपार. थँक्यू सो मच. प्लीज थँक्यू सो मच. सर्वांनी डबल टॅप करताय, लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी. नवीन भाई बोले दीदी लॉटरी खरीद के ही पैसे बिगाड़ दिए 34,000. लॉटरी नहीं लगती भाई, लॉटरी नहीं लगती. जब हम ना खुद से मेहनत करेंगे ना तभी कुछ होगा, ऐसे ये वाले पैसे में कुछ नहीं होता. बन्या बाई माने तुम्ही पण लोनमध्ये आहे का, त्यामुळे हा उपाय काढला का. नाही दादा, मी नाही लोनमध्ये आहे. आम्ही लोनमध्ये वगैरे नाही, म्हणजे लोन नाही घेतलंय असंच. आणि मला आवड आहे व्हिडिओ बनवायची, व्हिडिओ करायची, शॉर्ट बनवायच्या, त्यामुळे मला एडिटिंगमध्ये मला आवड आहे, त्यामुळे मी हा ऑप्शन निवडलाय. कृष्ण दादा म्हणते मी शेतकरीचं पोरगा आहे. ओके, शेतकरीचं पोरगा आहे का दादा, त्यामुळे तुम्हाला म्हणजे कर्ज घेऊन शेती करून नंतर त्यातले फेडून मग राहणार पैसे ते तुमचे, असं असतं ना दादा. नवीन भाई बोल रहे हैं नहीं लगा दीदी लोन, आप बिल्कुल ठीक कह रहे हो. हाँ वही तो, क्योंकि एक लोन लेने के लिए और इंटरेस्ट बढ़ेगा, फिर वही किसी से लेकर फिर दे दो. तुलसीराम दादा आई लव फ्लाय यू सी. ओके, अरे इकडे कृष्णा दादा म्हणतात या वर्षी पीक वाया गेलं पावसामुळे ना दादा. नवनंद दीदी आपकी तरह मेरी फ्रेंड है, वर्धा में रहती है, लेकिन उनका लगन हो चुका है. ओके, तो फिर क्या हुआ भाई. बन्या दादा म्हणतात तुम्हाला पैसे मिळतात का. नाही दादा, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर $100 जमा व्हावे लागतात, तेव्हा आपल्याला कुठेतरी पेमेंट येतं. नाहीतर ह्याला यूट्यूब म्हणतात ना की हे आहे, तसं नाही आहे, खूप मेहनत करावी लागते त्यासाठी. तुलसीराम दादा म्हणते ऑनलाईन काम बाकी येतो. ओके दादा, बाय बाय, या नक्की. तुलसीराम दादा बाय बाय. विहान भाई बोल रहे जा भाई 5 दिन के दिन जाके बेलदारी कर ले कि पे हो जाएगा. बेलदारी मतलब
बेलदारी का अर्थ क्या है? नंदकिशोर कुलकर्णी दादा म्हणतायत, हाय नंदकिशोर दादा, नमस्ते, स्वागत असा तुमचा माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? मराठी तडका, नमस्कार. हो नमस्कार मराठी तडका, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय मराठी तड़का? नवीन भाई बोल रहे, मैं उनको लाइक करता था लेकिन बोल नहीं पाया दिल की बात. ओके, कोई बात नहीं भाई, आपके लिए और कोई अच्छी लड़की होगी. और अरुण पिगळे म्हणतायत, हाय अरुण दादा, नमस्कार. सर्वांना खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पाणी पी, घसा कोरडा झाला. नाही इथं तर थंडी आहे, पाणी पण नको वाटतंय. मंगल सोनावणे, हाय मंगल दादा, नमस्कार, स्वागत आहे. नंदकिशोर, अगो जेवलंस काय? नाही हो दादा, जेवक नाही. मराठी तडका, मी किशन भवर, हिंगोली जिल्ह्यातील. नमस्कार किशन दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे आता मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या लाईव्हवर, माझ्या चॅनलवर आहेत, नक्की पहा. नंदकिशोर दादा म्हणतायत बरं आहे. मंगल दादा म्हणतायत बरं झालं तुम्ही ओळखलं, नाही तर मला लेडीज म्हणतात. मंगलला म्हटलं तर लेडीज, आणि मंगल म्हटलं, मंगल पण असतं लेडीजचं नाव, पण मला असं वाटलं की जेंट्सच असाल तुम्ही. हाय प्रिया, कसं असं? आज काय जेवण म्हणता? आज डाळ छोल्याची भाजी बरं ना, त्यामुळे काय नो नॉनव्हेज. तुझ्याकडे काय असा प्रिया? बन्या दादा म्हणतात पैसा केव्हा मिळतात यूट्यूब कडून? जेव्हा तुमचा 4,000 वॉच कंप्लीट होतो त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं, आणि मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला अजून $100 म्हणजे $1 म्हणजे 80, जेव्हा आपल्याला $100 आपल्या यूट्यूबला जमा होतात तेव्हा आपलं पेमेंट येतं. म्हणजे अजून काही काही म्हणजे आमच्यासारख्या क्रिएटरना खूप मेहनत करावी लागणार आहे, कारण व्ह्यूज एवढे भेटत नाही, काय नाही, मग तेवढे त्यामुळे कमी व्ह्यूज भेटतात ना. नवीन भाई बोल रहे, दीदी आपकी नज़र में कोई लड़की हो तो प्लीज बताना. कुठे गेला मेसेज? गायब झाला. नवीन भाई आपका मैसेज गायब हो गया है. प्रिया म्हणते तुझ्या चॅनलचं नाव दिसतच नाही. इथं प्रीतिया कुंभार दिसतं लगो, आयडी असं ना तोच दिसतो लो, चॅनलचं नाव नाही दिसायचा. आणि जेव्हा माझ्या चॅनलला जातलच ना तेव्हा दिसतं माझ्या चॅनलचं नाव. नारायण दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? नारायण दादा जेवण नाही झालं, जेवायचं आहे. आनंदवाणी, हे ईश्वर सबको सन्मति दे, आरोग्य दे, सबको सुख दे और ऐश्वर्य दे, आनंद और ऐश्वर्य दे, सबका भला कर, कल्याण कर, रक्षण कर, और तेरा मीठा नाम मुख में निरंतर रहने दे. श्री सद्गुरु वामनराव पै. खूप छान आहे दादा हे. कुठून बोलताय आनंदवाणी? 36 नंबर डन, थँक्यू आनंदवाणी. बन्याबाई बोलतायत तुम्ही सर्वे IQ हे ॲप चांगलं आहे का साईड इन्कमसाठी? नाही मला माहिती, ह्या ॲपबद्दलच मला माहिती नाही. साईड इन्कमचं कुठलंच ॲप मला माहिती नाही आहे. अरुण पिंगळे म्हणतायत ताई मी मराठा जेवण झालं का? तिळाचे लाडू बनविले का? अरुण दादा जेवण तर नाही झालंय, जेवायचं आहे. मिस्टर येणार जॉबवरून, तेव्हा आम्ही जेवणार आता दुपारी 3-3:30 वाजतात आम्हाला जेवायला. आणि तिळाचे लाडू पण नाही बनवले. इथं जम्मू काश्मीरला आहोत, खूप थंडी असते, आणि काय बनवणार, काय नाही बाबा, सांगू शकत नाही. म्हणजे जरी पाण्यात हात घातला तरी हालत बेकार होते एवढे. अमित दादा म्हणतात अजून पण थंडी आहे काय? होय अमित दादा, खूप थंडी आहे, खूप. हिटर, हे बघा, हिटरच्या समोर बसायचं लागतंय बघा, हिटरच्या समोर असं. चारू दळवी म्हणतात हाय प्रीती, कशी आहेस? हाय चारू, नमस्ते, कशी आहेस तू? मी मस्त आहे, तू सांग कशी आहेस? प्लीज डबल टॅप करा सर्वांनी कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. अमित दादा तुमच्याकडे हळदी कुंकुमा?
लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी. 37, 38, 39 नंबरला प्लीज डबल टॅप करा. तुझं घर दाखव ना. प्रियाताई, मी आर्मी क्वार्टर्समध्ये दाखवते आणि ते असं पूर्ण दाखवणं अलाउड नाही आहे, त्यामुळे मी नाही दाखवत. प्रियाताई, जेव्हा मी मानगावला जाईन ना माझ्या घरी, तेव्हा तिकडचं दाखवेन. तिथं सगळं अलाउड आहे. भेरे झालं हो टॅप, थँक्यू. भेरे दादा कुठून बोलताय? 38 डॉन भाई, डॉन 38 डॉन. प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. अमित दादा म्हणतात थोडी थोडी इकडे पाठव, इकडे खूप गरम होतोय, थंडी गायब झाली इकडे. घेऊन जाया दादा, पोत्यात भरून घेऊन जाया. सगळ्यांनी. इकडची नको झाली. प्रियाताई म्हणता मानगाव. हा, माझं मानगाव घर असं ना, या सावंतवाडी मानगाव. भेरे दादा म्हणतात कोकणी ठाणे. ओके भेरे दादा, मी पण कोकणातलाच असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. अमित दादा म्हणतात पाऊस चालू झाला इकडे कोकणात. हे पाऊस पडता? आज पडलो काय पाऊस? दीपक दादा म्हणतात तुमचे नाक असं का आहे? नाक असं कसं म्हणजे काय? मी पण मानगाव. हा, तुम्ही पण मानगावचेच असाय काय? मानगावला कुठे? नवीन दादा म्हणता दीदी आपकी नज़र में कोई लड़की हो तो बताना, मेरा एमकॉम कंप्लीट, एज 26. लेकिन नवीन भाई अभी आप सेटल हो क्या? भेरे दादा म्हणतात माका माहीत एस म्हणजे काय? माका माहीत एस. अमित दादा म्हणतात हो. कृष्ण दादा म्हणतात आमच्याकडे पाऊस पडत आहे. ओके, बापरे, सगळीकडे पाऊस पडतोय वा. बापरे, मग गरमी पण जास्त असणार, मग वातावरणच बदलला. भेरे दादा म्हणते कोकणी आहे एज. ओके, कोकणी असा आहे. जिल्हो कोणतो? अमित दादा म्हणते यंदा काजू आंबे काय खाऊ गावाचे नाही वाटत रे देवा. आम्ही म्हणत होतो या वर्षी काजू आंबे खाऊ, मे महिन्यात यायचा, पण नाही योग गावना वाटतं, नसले आंबे तर. नवीन दादा म्हणतात कोकणी सॉन्ग सुना था बट अच्छा लगा बोंबाईची चेडू. मी मुंबईचा नाही, मी कोकणातला चेडू असं. नवीन भाई मैं कोकण की चेडू हूँ. प्रियाताई म्हणते मी मानगावची, लग्न झालं वाडीमध्ये आली. ओके, मी मानगाव कुंभारवाडी मधली. प्रियाताई मी मानगाव कुंभारवाडी मधली आहे. तू कुठे? मानगाव मध्ये. ओके. नारायण दादा म्हणतात आमच्या इकडे ऊन पडत आहे. तुमच्या इकडे ऊन पडते का? चारुताई म्हणतात मी बनविलेले तिळाचे लाडू पाठवून देते काश्मीरला. हो हो. चारुताई नक्की पाठवून द्या हा, आम्ही खातो थंडीमध्ये, उलट चांगले ते तिळाचे लाडू. नवीन दादा म्हणते चेडू मतलब क्या होता है दीदी? चेडू मतलब लडकी, कोकण की लडकी. प्रियाताई म्हणते मी चर्च जवळ. ओ अरे वा, आपण जवळ जवळचीच असो. हा, चर्च जवळची. समोर जी घरं असत तिकडे काय? चर्चच्या समोर जी घरं असत तिकडे काय? भेरे कोकणची माणसं साधी भोळी. येस, कोकणची माणसं साधी भोळी. नवीन दादा म्हणते अच्छा ठीक है. ओके ओके प्रियाताई, भेटू कधीतरी आपण नक्की. तू मानगावात येईलच की मग सांग. नवीन दादा म्हणतात गॉड ब्लेस यू प्रिया. प्रिया ताई तुम्हाला गॉड ब्लेस यू नवीन भाई बोल रहे. मेरा नाम प्रीतिया है और ये मेरी प्रिया दोस्त है. मंडळी डबल टॅप करा, 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. परी
आवाजच येत नाहीये, मी आपली बोलते. प्रियाताई म्हणतायत, नवनाथ दादा म्हणतायत, नवीन दादा म्हणतायत गॉड ब्लेस यू प्रिया. प्रियाताई म्हणतायत ओके तू इलस की सांग मानगाववाडी. हो प्रियाताई नक्की सांगा. नवीन दादा म्हणतायत दीदी मुझे भी मराठी सीखनी है, जरूर सिखाऊंगी. मेरे चैनल को ज्वाइन कर रखना, बेल आइकन पर क्लिक करना तो मेरे लाइव की नोटिफिकेशन आ जाएगी. पूजाताई म्हणतायत हाय ताई. हाय पूजाताई, नमस्ते, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? चॅनल पुन्हा स्टार्ट करा पूजाताई. अमित दादा म्हणतायत परी काय करता? परी आता काय बसला अभ्यास करून. भेरे दादा म्हणतायत चष्मा लागला. हो का? माझ्याकडे आहे औषध, माझा पण उतरला आहे चष्मा. कसं काय दादा, कोणतं औषध घातलं? प्रियाताई म्हणते आवाज नाही येत, आवाज नाही येत, आवाज म्यूट झालेला, सॉरी सर्वांना. पूजाताई म्हणतायत हाय ताई. भेरे दादा चष्माचा औषध ओके. जास्त आहे का नंबर? नाही तेवढा पण नाही आहे, 0.25 असं आहे राईट साईडचा. पूजाताई म्हणताय हो ग ताई. ओके पूजाताई परत मेहनत घ्या ताई, होईल सगळं व्यवस्थित परत. बेरे दादा म्हणतायत खर्च उतरला. ओके खर्च उतरला का? बरोबर आहे. उत्तराक काय खर्च उतरला आहे उत्तरा 1 महिन्यात. मंडळी डबल टॅप करा 38 नंबरला, डबल टॅप करा मंडळी. तेरी कायनात मेरे काली हाथ मेरे तेरे दिल की तार तार. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय ही सांगा. पूजाताई म्हणते जेवण झालं का? हो दादा, हो ताई. पूजाताई म्हणजे जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. आपली बाई आहे म्हणून सांगतो, असं काही नाही दादा, सांगायचं असेल तर सांगा. नवीन दादा म्हणताय दीदी ट्रेन में जा रहा, दिल्ली से आज 4 घंटे लेट चल रही है. ओके और ठंड की वजह से होगी. दिल्ली से कहाँ जाओगे आप? चष्मा 10 वर्ष घातला होता मी. ओके दादा ओके. म्हणजे डबल टॅप करा सर्वांनी. मला एक काल खूप छान गाणं आवडलं, ते मी जरासं थोडंसं गुणगुणते. तेरी कायनात मेरे खाली हाथ और तार तार सपने गए जगमजाग मेरे सीने आग लगी सांस सांस तपने. तेरी कायनात मेरे खाली हाथ और तार तार सपने दर्दों से चूर चूर गम का गुरूर कौन क्या है हाल अपने. आवारा अंगारा आवारा अंगारा रातों में तुबा. थोडंसं प्रॅक्टिस नाही झाली आहे, मला हे खूप आवडलं. दिल्ली से कोटा. ओके दिल्ली से कोटा जाओगे. जेवण झालं ताई. नवरत्ती दादा म्हणतायत जेवण झालं ताई. नाही दादा जेवायचं आहे. मंडळी डबल टॅप करा पटकन. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला लवकरात लवकर डबल टॅप करा. कमेंट करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा मंडळी आणि कमेंट करा.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. लवकरात लवकर मंडळी जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. विनोद दादा म्हणते काय चाल आहे. ते खूप छान आहे हे गाणं, पण मला एवढं बोलायला नाही आलं. त्याला सूर वगैरे खूप चढवावे लागतात, त्यामुळे नाही आलं. म्हणजे डबल टॅप करा. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव. नव्या घरामंदी काय नवीन घडल. दिस घरकुला संग समद येगळ होईल. दिस जातील दिस येतील. भोग सरळा सुख येईल. दिस जातील दिस येतील. सुख भोग सरळ सुख येईल. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव. नव्या घरामंदी काय नवीन घडल. घरकुला संग समद येगळ होईल. दिस जातील दिस येतील. मोग सरळ सुख येईल. हे पण मला खरंच खूप छान गाणं आवडतं मंडळी. दिलखुश दिलखुश हाय दिलखुश भावा मस्त. बेरे नाखवा नाखवा लय दिसाची हाऊस. पूर्वर माझ्या सोना लोकांना दाखवा. क्या चल रहा है. कुछ नहीं चल रहा है भाई. आपका स्वागत है मंडळी. राम राम दिलखुश. राम राम दिलखुश भैरवा. मेरे नाम बोलो दिलखुश भैरवा. विनोद दादा म्हणते झालं का हळदी कुंकूचा कार्यक्रम. दादा आम्ही इकडे जम्मूला असल्यामुळे मी असं वेगळं काही करत नाही. माझ्या घरीच असतं, कारण आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आमची एक चूलच आहे, त्यामुळे तिथंच सगळं होतं. मेरा नाम बोलो मेरा नाम दिलखुश भैरवा मैंने बोला. देवाजी दादा म्हणताय एकच नंबर गोड आवाज बेटा. अभिनंदन नागपूर. थँक्यू देवाजी दादा. थँक्यू सो मच. तुम्ही म्हटलात ना मला आवडलं. विनोद दादा म्हणतात मस्त. भेरे दादा जम्मू का कुठं. जम्मूला जम्मूच. संदेश दादा आज मस्त दिसता माझी ताई लाडकी चष्मा लावून. डोळे दुखायला लागले दादा, कारण ह्याच्यावर हिटरच्या समोर बसली आहे ना, त्यामुळे डोळ्याला बसतं. भिरे दादा म्हणतायत सांभा. काय सांभा. सांबाला नाही जम्मूला. संदेश दादा जेवलात का तुम्ही. आणि वहिनी काय करतायत. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी. संदेश दादा म्हणतात मी जेवलो. हो जेवलो. ओके संदेश दादा. काय होतं आज स्पेशल. आर्मी कॅम्प आहे न मला माहीत. आर्मी कॅम्प आहे ना मला माहीत. ओके हो हो दादा आर्मी कॅम्पच आहे. मी पण तिथे होता. यात्री निवास का. ओके ओके मंडळी सर्वांनी प्लीज डबल टॅप करा. भेरे दादा प्लीज डबल टॅप करा. चॅनलला जॉईन करा सर्वांनी. मंडळी मला सांगा माझं नाव प्रीती आहे, बदलण्याची गरज आहे का. काल परवाच्या दिवशीचा एक इन्सिडेंट सांगते. मी ना एका माझ्या लाईव्हला जेव्हा स्टार्टिंगला मी जेव्हा लाईव्ह सुरू केलं
त्याआधी मला सांगा की माझं नाव बदलण्याची गरज आहे का? प्रीतिया माझं नाव आहे, व्यवस्थित नाही आहे का? नक्की मला सांगा. संदेश दादा, माझी स्वतःची अशी बहीण असती तर तिचे खूप लाड केले असते. मग संदेश दादा, मी पण तुमचीच बहीण आहे, माझे पण लाड करा. म्हणजे स्वतःची असली तरच केलं असतं का? का बदलते? ओके. माझं नाव प्रीती आहे. परवाच्या दिवशी म्हणजे मी जेव्हा स्टार्टिंगला लाईव्ह सुरू केलेलं तेव्हा एक मंगल म्हणून ताई आलेल्या. तर त्यांनी मला सांगितलं की मला जॉईन करा. मी तुम्हाला रिटर्न करते. म्हटलं ठीक आहे. मी तुम्हाला जॉईन केलं. पूजा ताई म्हणतायत नाईस नेम ताई. प्रीती छान आहे, थँक्यू. माझं नाव प्रीती नाही आहे, प्रीतिया असं नाव आहे माझं. संदेश दादा, काय नको नाव बदलू, प्रेमाचे नाव आहे प्रीती. हां, मग तेच ना. तर मी त्यांच्या चॅनलवर गेली. लाईव्ह होतं. म्हटलं मी असं करते, ज्यांना मी जॉईन करून ठेवलंय, ज्यांनी मला सांगितलं की ताई आम्हाला पण जॉईन करा, त्यांचं जर लाईव्ह असेल तर मी त्यांना जाते, लाईक करते, 1-2 शब्द बोलते आणि येते मी रिटर्न. तशीच मी काल परवाच्या दिवशी गेली त्यांच्या लाईव्हला. तर त्यांना इंग्लिश माझं नाव असं वरती दिसतंय तसंच आहे ना, प्रीतिया कुंभार म्हणून. तर त्यांना ते वाचायला जमत नव्हतं. त्यामुळे मग मी मराठीमध्ये टाकलं माझं नाव. तर त्यांच्या लाईव्हला एक मुलगा होता. तो म्हणतो की तुझं नाव प्रीतिया कोणी ठेवलं? तुला म्हणजे तुम्हाला बदलता आलं नाही काय? असं कसं नाव ठेवलं? आम्हाला घ्यायलाच जमत नाही. तर मी तेवढ्यात लगेच कमेंट केली की तुला काही प्रॉब्लेम आहे का बाबा? माझं नाव आहे ते. नको घेऊ. तुला जर अडचण होते तर नको घेऊ माझं नाव. तर त्या ताई एवढ्या हसल्या. म्हणजे तो बोलला ना की म्हणजे तुमचं नाव असं का वेगळं का ठेवलंय? व्यवस्थित ठेवायचं ना, असं ना, तसं ना. तर त्या एवढ्या हसल्या. बापरे! मी शांतच राहिली बघत की. आणि नंतर मग त्या माझ्या नावाने नंतर मी जेव्हा सांगितलं ना की मी तुम्हाला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलने जॉईन केलेलं ताई, पण आता खरंच मला त्याचं वाईट वाटते की मी तुम्हाला जॉईन केलं याचं. तर मग त्या म्हणायला लागल्या, "ओ ताई, असं राग मानायचं नसतं, मी तुम्हाला ओळखलं नाही" वगैरे, वगैरे. पण मला त्या चॅनलने तुम्ही नाही ओळखलात, पण कोणीही तुमच्या चॅनलवर जर आलं असतं आणि तुम्ही असंच एखाद्याला तुमच्या ग्रुपमधले त्याची चेष्टा करते, तर तुम्ही त्याच्यावर हसणार. हे मला नाही आवडलं. तो माणूस पोरगा बोलला ना, त्याचंही नाही मला वाटलं की म्हणजे तो मला असं नावावरून बोलला की तुम्ही नाव असं काय ठेवलंस? आम्हाला बोलायला त्रास होतो. मी तुझी पहिल्यांदाच, तर मी कधीतरी महिन्यातून वगैरे अशी लाईव्ह जाते कोणाच्या तरी बाबा हा लाईक करायला वगैरे. का तर आपल्याला आपला म्हणजे सपोर्ट भेटेल सगळ्यांना. तर म्हणजे असं मला असं वाटलं की यार, म्हणजे कॉमन सेन्स नव्हता तिथं. कॉमन सेन्स नव्हता. म्हणजे मी जेव्हा तुम्हाला कळलं की कोकणची माणसं साधी बोली या चॅनलची आहे, तेव्हा तुम्हाला म्हणजे असं मग म्हणता की राग नाही मानून घेऊ नका ताई, तो लहान आहे. अहो, तो तर लहानच आहे, मला त्याचं नाही. पण तुम्ही एवढं हसलात, त्या गोष्टींवर मला जास्त असं म्हणजे वाईट वाटलं की यार माणूस. आता मी तुमचं लाईव्ह घेते, एखाद्याचं मला नाव नाही समजलं ना, तर मी वाचते ते काय नाव आहे ते आणि मग बोलते, किंवा नाही समजलं तर अर्ध नाव घेते आणि बोलते. पण त्या नावाबद्दल मी हसत नाही कधी, किंवा एखादा माणूस एखाद्याच्या दुसऱ्याच्या जिल्ह्याबद्दल काय बोलला तर मला पटकन राग येतो की का एखाद्याच्या याच्यावर हसायचं, बोलायचं. तर मी लगेच त्यांना खरं सांगते मंडळी, सबस्क्राईब केलेलं ना, अनसबस्क्राईब करून टाकलं. मला नको पाहिजे असली माणसं माझ्या लिस्टमध्ये जी हे करत नाही ते. पूजाताई म्हणतायत नाईस नेम ताई, थँक्यू. भेरे दादा पण म्हणतायत नको बदलू, प्रीती छान आहे, थँक्यू दादा. संदेश दादा म्हणते काय नको नाव बदलू, प्रेमाचं नाव आहे प्रीती. धन्यवाद संदेश दादा. भक्तीताई म्हणतायत हाय. भक्तीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. संदेश दादा म्हणताय एका शिक्षिका दिसता बोलण्यावरून तुमच्या ताई. संदेश दादा थँक्यू सो मच. संदेश दादा म्हणते एक आदर्श व्यक्तिमत्व आहे माझ्या लाडक्या ताई. थँक्यू दादा. मी कधीच कोणाला असं कमी लेखत नाही आणि मलाच असं वाटलं की यार अशी माणसं कशी लाईव्ह घेतात. जर तुम्हाला समोरच्याची रिस्पेक्ट ठेवता येत नाही तर तुम्हाला लाईव्ह घेण्याचा अधिकारच नाहीये. स्तुतीताई म्हणतात हाय. हाय स्तुतीताई, स्वागत आहे तुमचं. बऱ्या आहात ना तुम्ही? तब्येत कशी आहे तुमची? सार्थक दादा म्हणतात हाय. नमस्कार सार्थक दादा, बिग फॅन. ओके सार्थक दादा, तुम्ही बिग फॅन आहात का? थँक्यू.
कुठून बोलताय? बिग फॅन तुम्ही. बेरे दादा म्हणताय सब डन डन. थँक्यू बेरे दादा, थँक्यू सो मच. सार्थक दादा नंबर सेंड मी. सार्थक दादा अजून मी काही फेमस झाली नाहीये, पण जेव्हा जाईन तेव्हा नक्की देईन तुम्हाला बघा. बेरे दादा म्हणते 12 गावची 12 मिळतील. हा तसंच मला वाटलं, म्हणजे त्यांना मराठीत वाचता येतं, हिंदी मराठी इंग्लिश वाचता येत नाही. पण मी जेव्हा त्यांना माझं नाव सांगितलं, पण तो जो बोलला ना मराठीमध्ये की तुम्हाला तुमचं नाव बदला ग, असं तसं असं कोणी ठेवलं, तेव्हा त्या एवढ्या हसल्या, म्हणजे काय माहिती त्यांना हसूच आवरलं नाही. संदेश दादा मध्ये जाऊ द्या, सोडा विषय. नक्कीच. बेरे सर्वांना फेस करावे लागेल. खरं आहे ते, सर्वांना फेस करावे लागतं. गंगाधर साळवे, गंगाधर साळवे. माझ्या बायकोचं नाव पण प्रीती आहे. खूप छान आहे, तुमच्यासारखी सुंदर आहे. माझ्यावर फार प्रेम करते, मला पण फार आवडते. हो का गंगाधर दादा? थँक्यू. खूप छान. बेरे दादामध्ये वाईट कमेंट करायला बसलेत लोक, समजलं? हो ते तर आहेच, वाईट कमेंट करायला लोक खूप असतात, चांगली कमेंट करणारे खूप कमी असतात. पण त्यांना पार करून आपल्याला जायचं आहे पुढे. तेच डोक्यात ठेवून नाही चालायचं. म्हणून म्हटलं एक एक्सपिरियन्स असा मी पण शेअर केला. जर तुम्ही कोणीही माझ्या लाईव्हमध्ये पाहत असाल, तर तुम्हीही अशी लाईव्ह घेत असाल, तर प्लीज कधीच कुणावर एखाद्याच्या नावावरून किंवा तुमच्या ग्रुपमध्ये चाललंय ओळखीच्या हाताने एखाद्याची मस्करी करते, तर असं प्लीज करू नका. भेरे दादामध्ये वाईट, ओके. भूषण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे भूषण दादा. कुठून बोलताय भूषण दादा तुम्ही? संदेश दादा म्हणतात माझ्या ताईला कोण वेडं वाकडं बोललं तर मला राग येईल. बेरे दादा निवृत्ती महाराज देशमुख आमची बोलती बंद केली ती लोकांनी. म्हणजे काय दादा निवृत्ती महाराज देशमुख? महावीर मगदूम नमस्कार दादा. नमस्कार. जेवण झालं का ताई असं विचारतायत. महावीर दादा जेवण तर बनलंय, पण जेवलो नाहीये. तुम्ही जेवलात का? आणि कुठून बोलताय दादा? संदेश दादा म्हणतायत संदेश भाऊ आहे तुमचा, काही टेन्शन घेऊ नका. हो दादा, हो नक्कीच. तुम्ही सर्वजण सपोर्ट करतायत, त्यामुळे मला काही टेन्शनच नाहीये. बेरे दादा म्हणजे माहीत नाही का? निवृत्ती ज्ञानदेव देशमुख मला काय माहिती, एवढं आठवत नाहीये दादा. चंद्रकांत दादा म्हणतायत, मला वाटतं माझ्या चॅनलला येऊन गेलेत वाटतं ते. चंद्रकांत साठे दादा म्हणतायत हाय नमस्कार. कीर्तनकार बाबा निवृत्ती महाराज, मला वाटतं हे माझ्या चॅनलला येऊन गेलेत असं मला वाटायला लागलंय. ते बोललेले की मी कीर्तनकार आहे वाटतं. संदेश दादा म्हणते जेवलात का ताई? संदेश दादा नाही हो, जेवायचं आहे. बघू आता मिस्टर आले की जेवणार. संदेश जितू दादा म्हणतायत हाय हाय जितू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. महावीर मगदूमध्ये कोल्हापूर जिल्हा नरसिंहवाडी शिर्टी तालुका शिरोळ. महावीर दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला आलात का महावीर दादा? संदेश दादा मध्ये भाऊजींना विचारलं म्हणून सांगा संदेश दादाने. हो नक्की सांगेन, नक्की सांगेन दादा, नक्की.
भेरे दादा म्हणतात ओके बाय, मी येतो नक्की दादा, उद्या नक्की या, संध्याकाळी नक्की या, माझं लाईव्ह असणार आहे. 2 दिवस मला घ्यायलाच मिळालं नाही, आज नक्की घेणार आहे, नक्की या. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 50 लाईक्स होऊन जाऊ दे, लवकरात लवकर होऊन जाऊ दे. भक्तीताई म्हणते ताई जेवण झालं का? ताई भक्तीताई जेवण तर बनवलंय, पण जेवायचं आहे. रोज माझा टायमिंग 3-3:30च होतो, रोजचा टायमिंग हाच आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. संदेश दादा मध्ये रात्री ऑनलाईन येत नाही ताई तुम्ही? हो संदेश दादा, 2 दिवस तर मी म्हणते की संध्याकाळी पण आहे, पण मला 2 दिवस घेताच आलं नाही. म्हणजे आता माझं लाईव्ह हे संपलं, जेवलो की मुलांचा अभ्यास घेते, नंतर मग थोडंसं वॉकिंग करायला जाते जर, आणि थंडी असल्यामुळे वॉकिंग थोडीशी लेट होते. मग 7 वाजता येते, 8-7:30ला येते, मग जेवण पण करते, करेपर्यंत राहतं. आज नाही, आज लवकर घेणार आहे. 6:30ला घेईन मी कदाचित. हां दादा, सर्वांनी या माझ्या लाईव्हला 6:30ला. संदेश दादा मध्ये तुमचा दादा वाट बघत असतो ना. हो संदेश दादा, नक्की नक्की मी येईन बघा लाईव्हला, आज तर नक्कीच येईन बघा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी डबल टॅप करत नाही आहात. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. जोरात म्हणू का? ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. संदेश दादा म्हणतात बायको म्हणता मस्त दिसता तुमची ताई. धन्यवाद वहिनी, धन्यवाद. वहिनी काय सांगा मग जॉईन हो. आणि दादा प्लीज कधीतरी माझे ना प्लेलिस्ट यूट्यूबला जाऊन प्लेलिस्ट चालू ठेवा 1 तासासाठी. तुमचा मला तेवढा सपोर्ट होईल. मी सर्वांना नाही सांगत, पण तुम्हाला सांगते. वहिनी तुमची खूप आठवण काढता, संदेश दादा म्हणतात. वहिनी थँक्यू वहिनी. नक्की भेटूया आपण मुंबईत कधीतरी. अमोल दादा म्हणतायत हाय ताई. हाय म्हणता, कुठली लिहि म्हणताय? शिवाजी कोळी, नमस्कार शिवाजी दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत शिवाजी दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. शिवाजी एवढं तुमचं चांगलं नाव आहे दादा, खूप छान नाव आहे, पण त्या शिवाजी महाराजांच्या विचारातला एक तरी गुण तुमच्यात आहे का? खूप छान. दिसत नाही. शिवाजी आपले श्री छत्रपती, आई वडिलांनी हाच विचार करून हे शिवाजी म्हणून नाव ठेवलंय, पण त्यांना पण काय म्हणतात ते, त्यांना पण काय ते, त्यांना पण असं चूक वाटत असेल तुमचं नाव शिवाजी ठेवले, कारण एवढे विचार घाण आहेत की काय विचारायला नको. सर्जेराव चव्हाण, नमस्कार दादा, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय सर्जेराव दादा? बघ संदेश दादा, या शिवाजी दादांचे विचार एवढे बेकार आहेत, त्यांचे मेसेज तर दिसत नाही आहेत, पण मी सांगते
सर्जेराव दादा म्हणताय सांगलीवरून. सांगलीवरून बोलताय दादा, खूप छान. शिवाजी दादा, तुम्हाला दादाही म्हणायला कसं तरी वाटतंय, तरी पण मी तुम्हाला हाईड नाही करत आहे, तसंच ठेवते. आणि तुम्हाला तुमच्या कुठल्याही कमेंटचं रिप्लाय द्यायला मला बांधील नाही आहे मी. सर्जेराव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. माझं रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी, आणि माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस महाराष्ट्राबाहेरचे आहेत. आणि एक सांगायचं राहिलं संदेश दादा, माझ्या एक हे काय ते सायबर क्राईममध्ये माझा एक फ्रेंड आहे, त्यांनी मला सांगितलंय की जे जे ना ह्याला बॅड कमेंट वगैरे करतात लाईव्हमध्ये, त्यांची फक्त आयडी लिहून ठेव. पुढे ते कोणालाच बॅड कमेंट करू शकत नाही का, आपल्या बायकोला सुद्धा एक कमेंट करू शकत नाही लाईव्ह, एक व्हॉट्सअप पण ओपन करू शकत नाही, अशी हे करून ठेवणार आहे. आणि मस्तपैकी आयुष्यभराची अद्दल घडवणार आहे. त्यामुळे माझ्या लाईव्हला आल्यावर थोडंसं नीटच बोलायचं, नीटच वागायचं. प्रमोद दादा म्हणतायत हाय. नमस्कार प्रमोद दादा, स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही? सर्जेराव दादा म्हणतात, संदेश दादा म्हणते काय बोलले ताई? नाही, ते माझ्या तोंडात नाही येऊ शकत दादा. सर्जेराव दादा म्हणते कोकण म्हणजे स्वर्ग आहे. हो दादा, कोकण म्हणजे स्वर्ग आहे. आणि तुम्ही सांगलीत मधले आहात ना, या आमच्या कोकणात. संदेश दादा म्हणतात मस्त ताई. मग काय, जर आई वडिलांनी तुम्हाला एवढ्या आपले छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजी म्हणून नाव तुम्हाला ठेवलंय, तर त्या नावाप्रमाणे तरी एक तरी गुण स्वतःत बाळगा. समोर तुम्हाला तुमच्या समोर एखादी स्त्री दिसली तर तुम्ही फालतू कसं काय बोलू शकता? तुम्ही तुमच्या आईला पण असंच बोलता येता जाता? नाही ना यार. आपल्या आई वडिलांना जसं जर म्हणजे आई बहीण बायको ह्यांना तुम्ही जसं हे करता ना, समोर जेव्हा तुम्ही म्हणूनच ना, म्हणजे म्हणूनच तर लाईव्ह मध्ये काही स्त्रिया येत नाही लाईव्हला, कधी कधी फेस हाईड करतात. याच कारणाने करतात की यार अशी माणसं असतात, नाव शिवाजी महाराजांचं असतं पण त्यांचे विचार किती घाण असतात या माणसांचे. का नावं ठेवतात छत्रपती शिवाजी महाराजांची? तुम्ही नको ठेवू ना. तुम्हाला जर त्यांचे विचार पण नाही घेता येत असतील तर नावं पण नका ठेवू. गायब झाला का? आता लगेच गायब झाले. जर हिम्मत असेल तर करा कमेंट, लगेच करा, बोला. मी बोलते ना त्यावर बोला. अरे यार, स्त्रिया ही देवाची देण आहे, मग तुम्ही त्याचं रिस्पेक्ट करा ना थोडा तरी. प्रमोद दादा म्हणतात जिजामाताचं माहेर घर सिद्धखेड राजा. त्या जिजामाता पण आपल्या ना अशी आता या काळात असत्या ना, तर खरंच असल्या माणसांचं काय केलं असतं काय माहिती. ॲडव्होकेट दादा म्हणतायत. अंकित वर्मा, नमस्ते अंकित भाई, नमस्ते, राधे राधे, कैसे हो आप? योगेश राऊत म्हणतायत हाय योगेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय योगेश दादा? अंकित भाई बोल रहे कैसे हो आप? अंकित भाई मैं ठीक हूँ, आप कैसे हो? आपका स्वागत है मेरे चॅनल पर. संदेश दादा म्हणताय कोकणी असाव आम्ही, आमचो नात नको करू कोणी. खरं असा मी तर असं नाही की गप्प तुम्ही बोलताय आणि मी ऐकून घेतले. कधी ना कधी मी माझी नका काढतले. अंकित वर्मा हस रहे, क्या हुआ अंकित भाई? योगेश दादा म्हणते कोकण आहात तुम्ही? मी कोकणातून आहे योगेश दादा. अंकित वर्मा डर गए क्या? देवजी प्रणाम, देवी जी प्रणाम, स्वागत है आपका. जितू दादा म्हणते काय गो चढवा, सगळा ठीक ना, कसा होस? मस्त असे दादा जितू दादा, पण काय खैचरी एक माणसं येतात आणि डोक्यात चाळून जातात यार. ह्यांच्यासारख्या माणसांमुळेच आपली ना जी स्त्रिया असतात ना, ती खयच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये काम करू भियातात. योगेश दादा म्हणते वासिम महाराष्ट्र. ओके, वासिम से हो क्या आप? वासिम मधून बोलताय का? खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. संदेश दादा, अंकित भाई बोल रहे आई एम फ्रॉम सुप्रिया दीदी जी के चैनल टू यूर चैनल. हाँ अंकित भाई, मैं आपको पहचानती हूँ, इसलिए तो आपका वेलकम किया मैंने अच्छे से. थैंक यू.
प्लीज डबल टॅप. संदेश दादा म्हणते आता बोलाच कोकणी. HP म्हणतात राशनचं दुकान चालू झालं. हो का? संदेश दादा म्हणते मस्त बोलता तुम्ही कोकणी. मी कोकणी छान बोलते दादा, कारण माझा जन्म पण कोकणातलाच आहे, शिक्षण पण कोकणात झालं. त्यानंतर माझं लग्न, माझं सासर सगळं कोकणातलंच आहे. आणि मी खरंच म्हणजे धन्य समजते की माझं माहेरच कोकण नसून माझं सासर पण कोकणच आहे. सही है, गुड गुड. एडवोकेट भाई, आप एडवोकेट हो ना? आप वकील हो? मी येतोय खाना खाके. या खाना खाके आ जाना अंकित भाई. माय महाराष्ट्र इज डेड, नो मोर दॅन इट. मतलब संदेश दादा मध्ये माझो पण कोकणात जन्म झालो. येस, आपण खरंच लकी माणसं असो जी ज्यांचं जन्म कोकणात झालो असा. मंडळी पटापटा डबल टैप करा. नहीं देवी जी, मैं लॉयर स्टूडेंट हूँ. तो आपको ये पता ही होगा, जो मुझे बताओ अंकित भाई, जो ये लाइव पर या सोशल मीडिया पर बैड कमेंट करते हैं उनके लिए क्या रूल्स है, क्या लॉ है? सचिन दादा नमस्कार. मी ताई रायगड. ओके सचिन दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. याआधी पण तुम्ही बोललेलात ना दादा, सचिन दादा. मी तेच म्हणते, हे दादा मला मी ओळखते. सचिन दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. अंकित भाई बोल रहे इससे ज़्यादा महाराष्ट्रियन नहीं आती मुझे. ओके ओके एडवोकेट भाई. जहीर भागवन, हैप्पी मकर संक्रांति. हैप्पी मकर संक्रांति जहीर भाई. कहाँ से बात कर रहे हो? पवन धोने म्हणतात मी चंद्रपूरवरून. पवन भाई तुम्हालाही खूप खूप नमस्कार. सचिन दादा म्हणतात हो ताई. सचिन दादा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी बोलायची. येस, मराठीच बोलायची. नाही दादा, जे जे हिंदी आहेत ना त्यांच्यासाठी फक्त मी एक दोन शब्द बोलते. जितू दादा म्हणतात जेवक नाही, मिस्टर येतले जितू दादा तेव्हा जेवतलंय. तुम्ही जेवलाय काय? किसन दादा म्हणतात हाय. जहीर दादा म्हणतात सोलापूर. ओके, सोलापूरवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे. सचिन दादा म्हणते मराठी शिकायला पाहिजे. हा, इथं तर माझ्या लाईव्हला अशी लोक आहेत जी मला सांगतात की आम्हाला तुमच्या लाईव्हला येऊन मराठी शिकायची आहे. मग मला तर खरंच बरं वाटतं की यार हिंदी असूनही ते मराठी शिकतायत. जितू दादा म्हणतात हो. अंकित भाई बोल रहे रूल्स है, हाइड करो, टाइम आउट दो. अरे भाई, ये तो मुझे यूट्यूब की सेटिंग सिखा रहे हो. आपके लॉ में क्या है? आप तो एडवोकेट की ट्रेनिंग ले रहे हो, सीख रहे हो, तो आपको पता ही होगा कि जो ऐसे मतलब ऑनलाइन सोशल मीडिया पे बैड कमेंट करते हैं उनके लिए क्या है वो बताओ ना. नवनाथ भाई बोल रहे. नवनाथ दादा म्हणते कोणतेही गाव आहे तुझे तायडे. नवनाथ दादा माझं गाव आहे सिंधुदुर्ग जिल्हा कोकण. आणि मी जम्मूवरून माझं लाईव्ह चालू आहे. कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलला. नक्की जावा आणि पहा. अंकित भाई बोरे BNS सेक्शन 352 अँड 353 पिनल IPC 504. ओके, मग ह्यांना काय शिक्षा होऊ शकते जे बॅड कमेंट करतात आणि जर मी त्यांची कंप्लेंट सायबर क्राईममध्ये दिली प्रत्येकाची ID, तर इथं काय त्यांना भरपाई करू लागेल त्यांना आणि काय शिक्षा भेटेल? विजय बोरा म्हणतात हाय. नमस्कार विजय दादा, कुठून बोलताय? जहीर दादा म्हणते छान दिसता तुम्ही. धन्यवाद जहीर दादा. प्लीज चॅनलला जॉईन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंकित दादा म्हणते अंकित भाई बोल ये सब लॉ सेक्शन है. हाँ लेकिन लॉ सेक्शन है भाई, लेकिन वही कि इस सेक्शन द्वारा क्या पनिशमेंट हो सकती है वो भी बताओ मैं. नवनाथ भाई बोल रहे फॉलो किया है, फॉलो करो जी, आप मुझे फॉलो करो. हाँ हाँ, आप मेरे चैनल को एक कमेंट करना, फिर मैं आपको ज्वाइन करूंगी. एडवोकेट भाई बाकी आके बताऊंगा खाना खा के. ओके, कोई बात नहीं. जितू भाई बोल रहे मतदान केलंय तुका गो. थँक्यू जितू दादा.
निलेश करंजेकर म्हणते नमस्ते कुंभारताई, जय कोकणकर ताई. निलेश दादा जय कोकणकर. निलेश दादा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जेवलात का? नवनाथ दादा म्हणताय जय महाराष्ट्र जी, जय महाराष्ट्र. सचिन दादा म्हणताय मी उद्या माझ्या आयडीचे नाव IPS टाकेल. कोणी काही करतात ताई, कोण काही करतात ताई. नाही ये वो ॲडव्होकेट आलेले ना, ते माझी एक फ्रेंड आहे, तिचा भाऊ आहे, तो शिक्षण घेतोय. सचिन दादा अभिमन्यू दादा म्हणते हाय ताई नमस्कार, मकर संक्रांतीच्या तुझ्या सर्व परिवाराला हार्दिक शुभेच्छा. अभिमन्यू दादा तुम्हालाही मकर संक्रांतीच्या कोकणची माणसं साधी बोली या चॅनल तर्फे तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. कसे आहात दादा? अभिमन्यू दादा म्हणते ताई मी 551 नंबरला लाईक केलं, थँक्यू. निलेश दादा म्हणते मतदान केलं आहे 49 नंबरला, थँक्यू निलेश दादा. अंकित दादा बोलते हिंदी प्लीज देवी जी, मुझे महाराष्ट्र नहीं आती तो सीखो भाई, हम इधर आपको महाराष्ट्रीयन भाषा सीखने मिलेगी. सचिन दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र रायगड. जय महाराष्ट्र रायगड दादा. सचिन दादा म्हणते टेस्ट करून येतील ताई वकील. म्हणून तर मी त्यांना प्रश्न विचारले ना दादा. सचिन दादा म्हणतात शुभम सुदम भावस्कर हॅपी संक्रांत. सुदम दादा हॅपी संक्रांत. सुप्रिया दीदी हेलो डियर. सुप्रिया दीदी वो एडवोकेट अंकित वर्मा सच में वो पढ़ाई कर रहे क्या एडवोकेट की? कमेंट की है भी. नवनाथ जी कमेंट किया की है भी मतलब प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ऐक सुदाम भावस्कर हाय नमस्कार सुदाम दादा. नीलमताई म्हणते ताई काय झालं, कोणी ट्रोल केलं का तुला? अगं नाही ग, काय झालेलं एका दादांनी कमेंट केलेली फालतू, मग त्यांना मी आणि नाव होतं शिवाजी, तेव्हा मला सटकलं. नाही तर मी कोणाला जास्त घेत नाही डोक्यावर, पण तो गायबच झाला माणूस, जास्त करून आलाच नाही नंतर. तर म्हटलं की शिवाजी राजांचं नाव तुम्ही का ठेवता? तुमची लायकी नाहीये त्यांचं नाव ठेवायची, ठेवू नकात नाव स्वतःची. सुप्रिया दीदी बोल रही है कैसी है, खाना खा लिया? नहीं सुप्रिया दीदी अभी खाऊंगी, हस्बैंड आएंगे तो. आपने खाना खा लिया? हाँ ठीक. जेवण करा ताई आता. संदेश दादा म्हणतात संदेश दादा पण आता मिस्टर येतले ना, मिस्टरांबरोबर करतलो. राधे विशाल कुमार नमस्कार विशाल भाई, आपका स्वागत है. सचिन दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती धर्मवीर शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. जय हिंदुस्तान दादा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सचिन महाडिक म्हणतात हसताय सचिन दादा
सुप्रिया दीदी बोली जय महाराष्ट्र, जय देवभूमी उत्तराखंड, जय जय महाराष्ट्र, जय देवी भूमि उत्तराखंड। ताई ये देवभूमि उत्तराखंड से है मेरी दोस्त। नवनाथ भाई बोल रहे हैं लाइक किया है जी मैंने। नवनाथ भाई थैंक यू सो मच। नवनाथ भाई बोल रहे हैं लाइक किया जी है मैंने। सुप्रिया दीदी हाँ लॉ स्टूडेंट है अंकित। ओके नवनाथ भाई बोल रहे ईडीपी पे लाईक व्हिडिओ पे लाईक केलं आहे मी। ओके नवनाथ भाई थँक्यू सो मच। सचिन दादा म्हणते ताई मला पण जॉईन करायला सांग सगळ्यांना। ओके सचिन दादांनाही प्लीज सर्वांनी जॉईन करा। दादांचंही चॅनल आहे त्यांनाही जॉईन करा। दादा चॅनलचं नाव काय आहे नक्की सांगा सर्वांना। नीलमताई म्हणतात ओके ओके ताई। नीलमताई जेवलात का तुम्ही? हळदी कुंकू झालं का तुमच्याकडे? सचिन दादा म्हणते 4 वाजता माझी लाईव्ह असते। हो का सचिन दादा? प्लीज मला चॅनलला एक कमेंट करा। अमित दादा म्हणतात हाय अमित दादा नमस्कार जेवलात का? संदेश दादा म्हणते सर्वात जास्त ताई कमेंट माझीच असा ताई। येस तुमचीच जास्त कमेंट असा स्टार्टिंगपासून ते लास्टपर्यंत। नीलमताई म्हणतात हाय सचिन दादा। नीलमताई म्हणतात ताई मानसी नाही येत का लाईव्हला? येते तिची लाईव्ह असते रोज असते तिची पण मला तर जायला भेटतच नाही। सचिन दादा म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय जय छत्रपती धर्मवीर शंभूराजे जय महाराष्ट्र जय हिंदुस्तान जय हिंदुस्तान। के एन टू यू राम राम ताई राम राम भाई कैसे हो आप? सचिन दादा म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे छत्रपती धर्मवीर शंभूराजे जय महाराष्ट्र जय हिंदुस्तान। अमित दादा म्हणताय आयफोन यूज करता का? नाही हो दादा आम्ही एवढी बस श्रीमंत माणसं असो काय आयफोन यूज करू। सचिन दादा म्हणताय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। अमित दादा म्हणा व्हिडिओ क्लिअर दिसतो म्हणून विचारलं। ओके म्हणून विचारलात का? माझा फोन आहे विवो V14 प्रोचा आहे। वर्ष झालं घेऊन विवो V14 प्रो। आणि वायफाय आहे ना मेन म्हणजे वायफाय मुळे चांगलं म्हणजे क्लिअरिटी दिसते जास्त। वायफाय मुळे म्हणजे व्हिडिओ चांगले हे होतात ना त्यामुळे। संदेश दादा म्हणते परी कशी आहे तुमची? मस्त आहे परी। नमः शिवाय म्यूट आहे ताई तू। आता काढलं दादा। ओम नमः शिवाय म्हणतायत सचिन दादा। सुरेश कुंभार म्हणतायत हाय नमस्कार सुरेश दादा। नमस्कार ताई म्हणतायत। सुरेश दादा जेवलात का? स्वागत आहे तुमचं। सचिन दादा म्हणते ताई कमेंट केली आहे। ओके सचिन दादा मी जॉईन करते। इथं पार्कमध्ये ना कलर काढतात त्याचा वासाने डोकं दुखते। मग आपण विवो वालेच आहोत। मला विवोचे सगळे फोन आवडतात दादा। मला म्हणजे यांनी पण घेतलाय ना विवोचाच घेतलाय या वर्षीच घेतला त्यांनी। विवो X200 घेतला
तो घेतलाय त्यांनी. माझा पण विवोचाच आहे. त्याच्या आधी पण होता ह्यांचा, तो पण म्हणजे त्याला लाईनी आल्यात, पण चालतोय, पण खूप लाईनी आल्यात त्याला. काहीतरी अपडेटचा प्रॉब्लेम असतो ना त्याला, तो झाला. पहिली एक लाईन आली, दुसरी लाईन आली, तिसरी लाईन आली. पण मग आम्हाला तर विवोचेच आवडतात. अमित दादा म्हणताय आयफोन काय आता कोण पण घेतो. आयफोनचं काय वाटतंय लोकांना, मलाच काही कळत नाही का लोक आयफोन घेतात. आणि आयफोनचं वेड सगळ्यांना नाही, जसं बुलेटचं वेड आहे तसं आयफोनचं वेड आहे. पण मला नाही वाटत की आयफोन, मला तर हेच फोन बरे वाटतात विवोचे. अमित दादा पण मोठेपणा कशा कुगाच, आपला साधाच बरा. मग काय, आपणाक जर आवडतं ना ताच घ्यायचं. कशा लोक म्हणतात हा माझ्याकडे आयफोन, आयफोन ह्या नावातच मोठेपणा. तुमच्याकडे खायचो असा दादा, अमित दादा विवोचो खायचो असा. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. संदेश दादा म्हणतात जेवण काय आहे तू ताई तुमच्याकडे? डाळ आहे आणि हे काय ते छोलेची उसळ आणि भात. संदेश दादा तुम्ही काय बनवलात? सचिन दादा म्हणतात ओके. सचिन दादा तुम्ही काय जेवलात आज नक्की सांगा. सुरेश दादा म्हणते बरं आहे का तुम्ही ताई कुंभार? हो सुरेश दादा मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? जेवलात का? आज काय स्पेशल होतं? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी. अरे खुशी त्या खाली काहीतरी बसायला घ्यायचं, त्याच पिशवी घ्यायची ना ती बसा. काय ती 1 to 100 नंबर लिहून दाखव चल पटकन. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. कुठून बोलते ही सांगा. काकडीची भाजी आहे. काकडीची भाजी कशी करतात दादा? संदेश दादा आमच्याकडे बायकोण श्रीखंड पुरी केल्या नशीच. वाव, वहिनी सुग्रण असा, वहिनी सुग्रण असा. वहिनी माका पण होई. प्लीज गेम ओव्हर हा टाकू नका प्लीज. नारायण दादा प्लीज गेम ओव्हर हा टाकू नका पुन्हा, कारण ह्याने वॉच टाइम डाऊन होतो. प्लीज टाकू नका कुणी. मस्त. नारायण दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नारायण दादा प्लीज डबल टॅप करा. नारायण दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. काय ही थंडी, कुडकुडे येतात नुसते. बरोबर संदेश दादा म्हणतात बरोबर ओळखला ताई. ये सुगरण असा सुगरण. प्रशांत कांबळे जूनियर डॉक्टर हूँ, पुणे में रहता हूँ. प्रशांत भाई नमस्ते, स्वागत है आपका मेरे चैनल पर. तुम्ही तर मराठी आहात, हिंदी का बोलताय? तुम्ही तर मराठी दिसताय, हिंदी का बोलताय? कुठली भाषा बोलून राहिली तू? मी तर मालवणी भाषा बोलून राहिली, मराठी भाषा बोलून राहिली. इन नोवर इन्फोटेक. नारायण दादा म्हणतात जयमा जयमा. काय जयमा? तेजस दादा म्हणतात कुठे आहेत मामी? अरे बापरे, हा तर मामी म्हणायला लागला मला. मी मामी दिसते कुठली? तुझी मामी कशी लागणार? कारण मला भाचा भाचीच नाहीयेत. वा मस्त आहे की, आम्हाला पण शिकव. माझी कोकणातली भाषा असा ही मालवणी. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि काय काय थोड्याशा जिल्ह्यात, जिल्ह्यात नाही विभागातनी तालुक्यातनी मालवणी भाषा बोलली जातं. म्हणजे आता मी म्हटलंय की मी तुम्हाला विचारणार तुम्ही जेवलात का, ते हे मालवणीमध्ये कसे विचारणार तुम्ही जेवलाय काय असं. काय करतात?
काय करताय तुम्ही असं विचाराय, काय करतेस तू असं, तू काय करतेस गो, किंवा ओ तुम्ही काय करता, बरे असाय मा, म्हणजे बरे आहात ना तुम्ही असं. तेजस भाई, पण मी मानतो ना तुम्हाला मामी. ओके, तुमचं एज काय आहे तेजस दादा? देवीदास दादा म्हणतात हाय, नमस्कार देवीदास दादा. संदेश, अरे भावा कोकणी भाषा असा आमची. येस, वी आर कोकणी अँड मालवणी. सगळ्यांका आवडतं कोकणी भाषा. रामदास ठांगे, हाय नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. रामदास दादा तुमचंही स्वागत आहे. 22. ओके, म्हणू शकतोस तू मामी मला. ताई म्हटलंस तर मला खूप आवडेल मामी म्हणण्यापेक्षा. तू जर छोटा असतास 10 वर्षाचा तर मी म्हटलं असतं तुम्हाला मामी म्हण. 22 वर्षाचा आणि मी 30 वर्षाची, एज किती थोडासाच गॅप आहे. मामी नाही बरं वाटत, ताई म्हणतो. ताई आवडेल मला. तेजस दादा तेजस दादा म्हणते ताई नको. ठीक आहे मामीच बोल, चल. कोकणामधून कुठे आहात, कुठून आहात मॅडम? कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे दादा. भाषेत स्त्रीलिंग पुल्लिंग असं काय नसतं प्लीज. ठीक आहे तेजस दादा, फक्त एखाद्या स्त्रीची रिस्पेक्ट ठेवा, मग फक्त झालं, बाकी काही नाही माझं म्हणणं. मग तुम्ही आई म्हणा, मामी म्हणा, काकी म्हणा, काही म्हणा, पण तुम्ही एक रिस्पेक्ट ठेवा समोरच्या स्त्रीची, एवढंच आहे. संदेश, खय गेलं, काय करतं मेल्या, तुला काय कळत नाही, अशी मालवणी भाषा. आवशिक खा भरा न्याच्या, काय बोलता नुसतो. निहार बोलतोय मी आलो. हॅलो निहार, स्वागत असा तुझा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. निहार जेवलं की नाही? आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. काय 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 झालं? अरे काय नाही, मी सांगते की आपल्या समोर एखादी स्त्री असतात तर त्याची रिस्पेक्ट ठेवा, चांगलं बोला. येस, आय एम मॅरिड. वी आर मॅरिड म्हणते, आय एम मॅरिड. मला 2 मुली आहेत, एक आहे 3रीला आणि एक आहे LKGला. रामदास दादा म्हणते माझे खूप मैत्रिणी आहेत कोकणचे. मग तुम्ही खरंच खूप लकी आहात दादा. सगळ्यांच्या लग्नाला जायला भेटेल तुम्हाला, मित्रमैत्रिणींच्या कोकणातल्या. कोकणात खूप छान लग्न असतं. कोकणातलं लग्न खूप छान असतं. प्लीज म्हणजे डबल टॅप करा यार, डबल टॅप का करत नाहीये? तेजस दादा म्हणता ब्लेस यू. थँक्यू तेजस भाई, थँक्यू सो मच. चॅनलला जॉईन हो, बेल आयकॉनवर क्लिक कर, जेणेकरून माझ्या लाईव्हला पुन्हा भेटशील तू जेव्हा तुला टाइम असेल तेव्हा. निहार जेवलं की नाही? मंडळी पटापट डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी डबल टॅप करत का नाही आहेत? तेजस भाई प्लीज डबल टॅप कर. आय एम वॉचिंग युअर लाईव्ह फ्रॉम जपान. ओके, बापरे, जपानला पोचलास तू जपानला पोचला. कोकणात लग्नात मजा येता. येस, आताच मी लग्न एन्जॉय करून येईल भावाचा. लय मजा येईल, मस्त नाचलंय डीजे होतो ना, डीजे असं होतो ना बाबा माझ्या, शेवटी ह्या जबडा दुखाक लागला, इतकं आवाज होतो. मेरा जूता है जपानी मेरी, अयो पडायला होतोय बघा थंडी. पतलून हिंदुस्तानी टोपी वाले में है हिंदुस्तानी निशान. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलता हेही सांगा मला. रामदास दादा म्हणतात मी पण गुवाहाटीवरून बघत आहे तुमचे लाईव्ह. गुवाहाटीवर
कोण बोलताय? कोकणात मराठी माणसं गुवाहाटीला काय करतायत? रामदास दादा, गुवाहाटीला काय करताय तुम्ही? चेरापुंजीला नाही गेला दादा फिरायला? चेरापुंजी फिरलात का गुवाहाटीला? मी चेरापुंजी पण फिरले. सेवन सिस्टर फॉल पण फिरून आली आहे. पण तेव्हा ते फॉल चालूच नव्हते. अरे बापरे, आता मावशी झाली मी. मामी. ओके रामदास दादा, मला वाटलंच आर्मी मध्ये गुवाहाटीला आहात म्हणजे आर्मी मध्ये असणार. मराठी माणूस गुवाहाटीला कशाला जाईल ना. स्वागत आहे रामदास दादा. मी पण गुवाहाटीला जाऊन आली आहे. फिरायला गेलेलो आम्ही. चेरापुंजीला पण गेला होता का? वाव, मस्त आहे तिथं. आम्ही अशी थंडीतच गेलेलो. बाय मावशी, बाय तेजस. प्लीज सर्व प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. चला मंडळी, तर आता मी लाईव्ह संपवते. आपण संध्याकाळी भेटू 6:30 वाजता. 7:30ला नाही, 6:30ला नाही, 7ला भेटू आपण. 7ला आपण संध्याकाळी नक्की भेटू 1 तासासाठी. तर आता मी बाय म्हणते. प्लीज सर्वांनी बाय म्हणा. बाय बाय रामदास दादा, तेजस दादा, संदेश दादा, बाय बाय. निहार बाय बाय.